मशाल चॅनलच्या पोलखोल कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं सहर्ष स्वागत। आपण आज पोलखोल करणार आहोत चार वर्षापासून गाजत असलेल्या एका प्रकरणाची। टीडीसी बँकेमध्ये बोगस सोनं ठेवलं गेलं, जवळपास 3 कोटीहून अधिक रकमेची अपराध उघड झाली। सलग 4 वर्ष पोलीस आरोपींच्या शोधात होते। पहिल्या दिवसापासून म्हणजे 28 एप्रिल 2016 गुन्हा दाखल झाला, त्याच्या आधीपासून आम्ही या प्रकरणाला वाचा फोडली होती। आणि त्याचबरोबर मशाल असेल, शब्दसंग्राम पेपर असेल, ह्या आमच्या वृत्तपत्रामधून आम्ही अगदी नावासह अगदी पुरवण्या काढल्या होत्या, त्याचे फोटो लावले होते आणि सगळ्यांची माहिती या प्रकरणाची चिरफाड करून काढली होती। अक्षरशः टीडीसी बँकेमध्ये चाललेल्या अनावबंदी कारभाराची पोलखोल केली होती। त्याच्यानंतर मोखाडा पोलीस ठाण्यामध्ये 28 एप्रिल 2016 रोजी एक गुन्हा दाखल झाला। त्याच्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी होते आदिवासी बांधव ते सगळे अटक झाले, मात्र 3 आरोपी असे होते की ते 4 वर्षी फरारी दाखवले होते। आणि 4 वर्ष सलग फरारी दाखवल्यानंतरही आम्ही ते प्रकरण लावून धरलं होतं। अगदीच मशाल चॅनल असेल, मशाल वृत्तपत्र असेल, या वृत्तपत्र वारंवार आम्ही आवाज उठवला होता। त्यानंतर आता या आरोपींना अटक करण्यात आली आहे, म्हणजे उदावंत नवरा बायको आणि 16 या दोघां तिघांना पोलिसांनी अटक केली। ते सध्या जेलमध्ये आहे। आणि या प्रकरणात नेमकं काय झालं, हे प्रकरण नेमकं कसं घडलं हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न जेव्हा केला, तेव्हा याच प्रकरणातील एक आरोपी जयराम बरख, जयराम वाघ, त्यांचं ते वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत आणि डॉक्टर अरुण सावंत जे वंचित आघाडीचे नेते आहेत त्यांनी अगदीच त्यांना आमच्याकडे याच्यासाठी पाठवलं की तुमची नेमकी भूमिका काय आहे ती तुम्हाला लोकांना कळली पाहिजे, हे प्रकरण नेमकं कसं घडलं, या प्रकरणाची पोलखोल झाली पाहिजे। मी त्याला पहिला प्रश्न विचारणार आहे जयराम वाघ की तुम्ही या प्रकरणामध्ये आरोपी होतात, नेमकं तुम्ही या बँकेमध्ये मोखाड्याच्या टीडीसी बँकेमध्ये सोनं ठेवलं होतं, तुम्हाला 11 महिने जेलमध्ये ठेवलं गेलं होतं, नेमकं हे प्रकरण काय होत, काय हे प्रकरण नेमकं कसं घडलं? सर नमस्कार। सर्वात प्रथम मी मशाल न्यूज नेटवर्कचं धन्यवाद मानतो का, तुमच्यासारखी माणसं जर आम्हाला मिळाली तर नक्कीच मला न्याय मिळेल। कारण याच्याही अगोदर तुम्ही आमच्या बातम्या कारण तंतोतंत असं कुणीही मोकळ्या तालुक्यात लावली नाही अशी बातमी तुम्ही लावली होती त्यावेळेस। आणि आजही मला सावंत साहेबांचा मी जेव्हा मत या पदावर विराजमान झालो आणि जेव्हा हा आरोपी पकडला गेला तेव्हा मला सावंत साहेबांनी फोन केला, साहेब असं असं झालंय हे इतर तपास चुकीच्या पद्धतीने चालू आहे मोखाड्यामध्ये, जो आरोपी पकडला जातोय काय, त्याला पिशी दिली जाते काय, परत आतमध्ये घेतल्या जाते काय। तर आम्हाला जेव्हा अटक केली त्यावेळेस साहेब आम्हाला अशा पद्धतीने अटक केली की आम्हाला कुठं पाठवलं गेलं, विक्रमगड ठिकाणी कासा ठिकाणी आम्हाला पिशी दिली। आणि आमच्या असे निर्देशन झालं का हे सोनं जेव्हा खोटं चर्चेत चालू झालं तेव्हा पहिली फिर्याद आम्ही 22 तारखेला मोखाडा पोलीस स्टेशनला पहिलीच फिर्याद नोंदवली। तिथं आमचे एक PI होते भोये, त्यांनी आमची कंप्लेंट घेतली आणि आम्ही पोस्टाने काय आमच्या लोकांनी कंप्लेंट पाठवल्या, तिथेही नाही नाही मिळालं। नेमकं प्रकरण काय घडलं त्याच्या पाठीमागे साहेब, हे प्रकरण असं घडलं? एक लक्षात घ्या वाघ साहेब, आपण त्या प्रकरणामध्ये आरोपी आहात, तुम्ही बोगस सोनं ठेवलं होते की नाही मग त्या प्रश्न? हो साहेब, आम्हाला जेव्हा गरज बनतात ना, गरज बनताना आत्ता नसते, जेव्हा त्या व्यक्तीकडे मी गेलो ती व्यक्ती व्याजी पैसे द्यायची, कोण? हेमंत अशोक उतावण, हा व्याजी पैसे द्यायचा, तो फायनान्सचा धंदा करायचा। कसला? गाड्या फायनान्सचा धंदा करायचा। गाड्या फायनान्सचा धंदा करायचा। नाव काय? हेमंत अशोक उतावण। हेमंत अशोक उतावण गाडी फायनान्स धंदा करायचा आणि अगोदर त्याचे वडील सराफाचा पण धंदा करत होते। मग याच्या अनुषंगाने याची एक इमेज होती का, हा आरोग्य मेकर संचालक पण होता जव्हार आणि याचे संबंध चांगले होते। एक मी मार्केटिंगचं काम करायचो, ह्या निमित्तानं मला गरज भाजी माझ्या घराचं काम चालू होतं, तर एक रेतीवाला माझ्याकडे सकाळी आला पैसे मागायला, तेव्हा मी ह्या व्यक्ती त्याला मला सांगितलं का हेमंत बाबा व्याजी पैसे देतोय, म्हणून मी उठलो आणि सकाळी त्याच्याकडे गेलो। तर बाबाच्या घरी जेव्हा गेलो तेव्हा तिथं एक मी त्यावर ओळखी माणसाला ओळखत नव्हतो, त्या व्यक्तीचं त्यांचं काहीतरी सोन्या संदर्भात चर्चा चालू होती, बिस्किटं ते काहीतरी बोलत होते। मला म्हणतो बाब तुला पैसे पाहिजेत, पण हो साहेब मला पैसे पाहिजेत। मग बँकेत ती बसलेली व्यक्ती जेव्हा बँकेत आली तेव्हा माझ्या लक्षात आलं का हे कोणीतरी सोनार आहे, आणि मग तिथं त्याने ते पिशवीतनं असं लाल पिशवीतनं काहीतरी काढलं, माझ्या फॉर्मवर सह्या घेतल्या
मला विचार मी बोललो हे काय तर बोलते एवढ्या लोकांना मी सोनं ठेवलेले माझ्याकडे आलेलं हे सोनं मी कुठेतरी जागा घेतलेली आहे ती त्याच्या पोटी मला जे पैसे आले त्याच्यात मी सोनं खरेदी केलेले मग म्हणलं त्याचे पावत्या कुठे आहेत तर पावत्याशी तुला काय करायचंय म्हणलं कसं असं कसं हा व्यवहार आहे म्हणलं त्या म्हणजे ह्या पॉवर सह्या कर तुला गरज आहे तुला मी पैसे देतो माझ्या कोऱ्या पॉवर सह्या घेतल्या आणि मला 10,000 गरज होती त्याला 10,000 त्यावेळेस मला मदत केली त्याला त्याच्यानंतर त्याने काय केलं मला माहित नाही किती सोनं ठेवलं त्यानं सोनं जेव्हा आम्हाला नोटीस आलं तेव्हा कळलं का माझ्यावर 8,75,000 सोनं ठेवलं होतं 8,75,000 रुपये तुमच्या नावावर त्याने ठेवलं होतं की तुम्ही ठेवलं नाही त्याला ठेवायला दिलं होतं आमच्याकडे तुमच्याकडे त्याने दिलं आणि त्याचं बँकेत नेऊन ठेव त्यावेळेस तो स्वतः बँकेत आला सोनं खरं होतं की खोटं हे साहेब आता याच्या पाठीमागची पास होती आम्ही सगळं हे सगळं सोनं माहित आणि बँकेला माहिती त्यानं दिलं आम्ही बघितलं पिवळं पिवळं दिसतंय बरोबर जेव्हा हे सगळं प्रकरण झालं आमच्या नंतर आम्हाला नोटीस आले सगळ्या लोकांना आणि म्हणतो तुझ्या नावावर सोने मग एवढी नोटीस जेव्हा आमच्याकडे आली ती लोकांना जवळजवळ त्यावेळेस 9-8 लोकांना नोटीस आली गावी फॅमिलीला आले काही माझे मित्र होते त्यांना आले मग बघितलं अरे याने आपल्या कोऱ्या भोवर तेव्हा सह्या घेतल्या तेव्हा ते अमाऊंट टाकली होती एवढी रक्कम मग आम्ही त्याला विचारणा करायला जायला लागलो तो म्हणतो तुम्ही टेन्शन घेऊ नका माझं सोनं आहे मी ठेवलेलं आहे नाही सोडलं तरी तुमची काही नुकसान होणार नाही म्हणजे असं कसं आम्हाला तर ऐकायला वेगळं झालं का हे सोनं डुप्लिकेट आहे म्हणजे असं कसं डुप्लिकेट म्हटलं बाबा तसं नाही मग काही लोकांना त्यानं ऍफिडेव्हिट करून दिलं काय हो साहेब तसं ऍफिडेव्हिट बघा अशा पद्धतीचं काही लोकांना त्यानं ऍफिडेव्हिट करून दिला आम्हाला याच्यात त्यानं स्पष्ट म्हणलेलं आहे का 8/12/2016 मंगळवार म्हणजे मोखाडा मुक्कामी त्याने असं उल्लेख केला का हे सोनं मी ठेवलेलं माझं सोनं आहे खरं सोनं आहे याला जबाबदार सोडवणार आहे मीच आहे याच्यात संबंधित ज्याच्या नावावर ठेवलं त्याचा आहे का काही नाही ते पैसे मी स्वतःच वापरले त्याच्यानंतर हेमंत उदावने असं सांगितलं होतं की तुम्ही जबरदस्तीने लिहून घेतलं त्याच्याकडून हे आता जेव्हा तो पोलीस स्टेशनला आणला गेला तेव्हा तो असं म्हणतोय का हे जबरदस्तीने लिहून गेला मग ऍफिडेव्हिट तहसीलदारा समोर केलेले तालुक्याच्या ठिकाणी केलेले साहेब हे कसं खोटं मानलं जाईल तहसीलदारासमोर ऍफिडेव्हिट केलेली आहे ना त्याने हो आणि मग तो आता असा कसा पलटू शकतोय आदिवासींना घेतोय तो तहसील किती लोकांचं सोनं ठेवलं होतं हे एकंदरीत जवळजवळ टोटल 18-19 लोक आहेत त्याच्यात 18-19 लोक ही त्याच्याकडे गेले कशी काय गेले ते सविस्तर आपल्या प्रेक्षकांना सगळ्यांना सविस्तर माहिती कळली पाहिजे तर काय होते मोखाडा तालुका आहे इथे पूर्ण मोखाडा तालुका हा लुटायला तुमच्या लोकांनी इथल्या ज्या लोकप्रतिनिधी असतील नेते असतील यांनी लुटायला लावलाय आणि आदिवासींची प्रचंड फसवणूक असेल तर ही फसवणूक तुम्हाला थांबवायची असेल आणि इतर लोकांच्या बाबतीमध्ये असे काही गुन्हे होऊ नये असं वाटत असेल तर नेमकं काय झालं म्हणजे हेमंत उदावांनी पहिल्यांदा सोनं कसं ठेवलं माहिती तुम्हाला तर पहिल्यांदा त्याने काय केलं एक दापट विजुदाव दापट ते स्वतः त्याच्याकडे गेले त्याची मुलगी काहीतरी आजारी होती त्याच्याकडे गेल्याच्या नंतर त्यावेळी असं सांगितलं का माझे पैसे काढले तर मी गाडी विकली त्याचे पैसे दे तो म्हणतो आज माझ्याकडे पैसे नाहीत माझ्या बायकोचे दागिना नेऊन ठेव असं बोललं तो यावेळेस त्याला विजुदापटला मग ते व्यक्तीने काय बोललं का माझं तुझ्या बायकोचं सोनं मला कशाला देतो तुला काय करायचं माझ्या बायकोचं सोनं येतो बँकेत नेऊन ठेव मग तेव्हा तू बँकेत नेऊन त्याला घर भरतात ना घर जाऊन त्याला अक्कल नसते समोरच्या व्यक्तीने जे पण जे घडलं समोरच्याने काय बघितलं बँकेचा सोनार बघितला तेवढी मोठी बँक बघितले संचालक मंडळ बघितलं कोणीतरी तिथे जबाबदार आहेत ना म्हणून हे लोकांनी आहे बघितलं इशू त्यांना माहित नाही काही तर आपली फसवणूक होते सोनं चेक करतोय हे सोनं खरं आहे इतकं कॅरेट आहे तितकं कॅरेट आहे आम्हाला त्याच्यातलाही गरीब नाही बरोबर त्याने फॉर्म भरले गेले बरोबर सह्या करून घेतल्या माणसाच्या मनात आमच्या मनात माझ्या तरी म्हणणं असं झालं त्याचं सोनं ठेवतोय ना मला बाकीचं माहित नाही झालं तरी त्याचं सोनं आहे गेलं तरी त्याचं सोनं आहे जर जेव्हा जर असं जर माहित असतं का हे सोनं डुप्लिकेट आहे तर पहिली गोष्ट कोणी तयार झाला असता साहेब हा माझा पहिला मुद्दा आहे दापट पहिल्यांदा गेला दापट पहिल्यांदा गेला नंतर मला पण असं माझं घराचं काम चालू होतं मी पण त्यावेळी दोन झाले त्याच्यानंतर एक नारळे म्हणून म्हणजे ही जी लोक आहेत लचकेचं उदाहरण सांगतो लचके बिचारा काही त्याचं फक्त त्याचं किराणा होतं दुकान होतं व्यवसाय होता आणि तो बिचारा खूप फसलेला होता म्हणून तो त्याच्याकडे गेल्यावर तेव्हा त्याला त्याला सोनं सांगितलं तू बँकेत चल तुझ्या नावावर हे सोनं ठेव त्याने बिचाऱ्याला सोनं ठेवलं त्याच्यात 2,00,000 रुपये त्याला कॅश दिले त्याचं काय चुकलं त्याला 8 लाख त्याला परत केले 2 लाख त्याला ठेवले 10 लाखाचं सोनं ठेवलं पण अशी परिस्थिती जेव्हा घडली तर त्याला आज 10 लाख पूर्ण बँकेला भरून दिले त्यांनी भरले त्याने स्वतः भरून दिले
पैसे त्याच्या नावावर काढलं होतं, त्याला ते अफिडेविट करून दिलेलं नव्हतं. माझ्या सांगायच्या बाबतीत काय घडलं साहेब, तर मला आहे ना मला एक डायरेक्ट त्यानं ट्रान्सफर एंट्री देते. तर माझी कशी डायरेक्ट ट्रान्सफर एंट्री असेल काय, त्या इमेज त्याच वेळेस ती पैसे त्याच्या अकाउंटला ट्रान्सफर झालेले. कोणाच्या? उदावच्या. म्हणजे 8,75,000 जी अमाऊंट होती माझ्यावर त्यानं सोनं ठेवून घेतलेली ती त्याच्या अकाउंटला ट्रान्सफर झालेली आहे. तसल्या तशी रक्कम ते मला आलेली नाही, ते आले ते मोठा पुरा आहे माझ्याकडे काय. मग हे सगळं असं झाल्याच्या नंतर हे सगळं हे कांड घडलं, मग चर्चा चालू झाली. संचालकांना फोन द्यायला लागले इकडनं का ते मोकड्यातलं प्रकरण आहे, ते बोगस प्रकरण आहे. मग बोगस प्रकरण आहे तिथं काही लोक पैसे मागायला त्याकडे जायला लागले. मग तो लोकांना पैसे द्यायला लागला. काही राजकीय लोक असतील त्याच्यामध्ये, त्यांनी मला नाव सांगता येणार नाही, पण त्याची जर चौकशी झाली तर नक्की त्याच्यात मोठं भांडाफोड होईल. तिथल्या मोकड्याच्या राजकीय लोकांनी हेमंत उदाऊ म्हणून पैसे घेतला तर तुमचं म्हणणं आहे तिथल्या लोकांना? हो, तिथल्या प्रकरण दाबण्यासाठी. प्रकरण दाबण्यासाठी. आणि तो 4 वर्ष फरारी कसा राहू शकतो? मग त्याच्या पाठीमागे पण ते कोणाचा तरी तिथं हस्तक्षेप आहे म्हणून तो राहिला 4 वर्ष बाहेर का राहिला, तर त्याला काहीतरी इकडनं पुरवलं गेलं, रसद पुरवलं गेली, तो सेफ राहत होता बरोबर. आणि आता सध्या तरी माझं हे मत झालं साहेब, आता तो आणला गेलेला आहे. त्याच्याही पाठीमागचं एक वेगळं कारण आहे. काय करणार हा पुढे एक विलक्षण आलेले आगमनच एकदा कदाचित त्याला मेहे केला असेल का तू ये अटक हो साहेब. साहजिकच संशय निर्माण होतोय का त्याला येणं इथं मोकळ्या ठिकाणी ठेवणं बरोबर, इथून त्याला कोर्टात हजर करणं, पिशी घेणं, हा प्रकार चालू असताना शेवटच्या दिवशी सोनाला आणणं, साहजिकच हा संशय कोणाला पण बळवणार आहे. मग 4 वर्ष आरोपी फरार झाले, अचानक आले कसे? आणि शेवटच्या दिवशी सोनाला जेव्हा आणला जातोय तेव्हा त्याला पण डायरेक्ट जेल कस्टडी होती पीसी न देता. म्हणजे हा आमचा माझ्या सारख्याचा संशय बळवला साहेब. अर्बन बँकेच्या बाबतीत म्हणतो का, अर्बन बँकेचा तात्पुरता संचालक तो संचालक होता त्यावेळेस, तो संचालक होता त्यावेळेस. तिथं तातपुड्याची काही आदिवासी लोक होती त्यांच्यावर विक्रमगड ठिकाणी आणि जेव्हा ठिकाणी त्यानं सोनं ठेवलं होतं. तिथं त्या लोकांचे पैसे भरले, कसं भरलं माहित नाही, पण त्यावेळेस ते प्रकरण दाबलं तरी थंड गेलं. मग एक जर असा जर विचार जर साहेब केला तर त्या बँकेत पैसे भरले असेल म्हणजे ते सोनं खरं, मग हे बँकेत सोनं कसं खोटं असू शकतं? हा पण एक प्रश्न निर्माण झाला या गोष्टीमध्ये. तुमचं नेमकं म्हणणं काय? ह्या प्रकरणाची पोलीस चौकशी न होता, ह्या प्रकरणाची आर्थिक गुन्हे विभागाने चौकशी करून, सीआयडीने चौकशी करून, याचे खरं हे ज्यांना आणलं सोनं, आणलं सोनं कुठून आणलं होतं, याच्या पाठीमागे हे पावले 3 कोटी वापरले कुठं, ते एकट्याने वापरले असते आज त्याची प्रॉपर्टी दिसली असती, आता आमच्या लोकांनी वापरले असते आमची प्रॉपर्टी दिसली असती. आम्ही जेव्हा लोक 11 महिने आत काढलो ना, त्या लोकांची 11 महिने किती लोक आत होते? एक शाम म्हणून तो आंधळे अंदाजे किती? आम्ही 8 लोक होतो. 8 लोक 11 महिने. 11 महिने एकूण आरोपी 21 होते. हो, जर सगळे अटक झाले होते, सर्वांना अटक झाली, मदत मस्किने पैसे भरून दिले, त्याला अटक झाली नाही, पण त्याच्या केस मध्ये तो सामील आहे. काय तो आंधळा कोण झाला बोलले? श्याम पाडेकर. त्याला दोन्ही डोळ्या दिसत होते, त्याचे सगळे आत मध्ये त्याची देखभाल सामील करत होतो, सगळी देखभाल. कोणत्या मृत्यू झालाय का? आणि एक आरोपीचा मृत्यू झालेला आहे, वसीम सहलवाद मनिया याचा मृत्यू झालेला आहे. काय तर अशा पद्धतीचं ही जेवढी हॅरेसमेंट झाली, त्याच्यातला एक तुकाराम नारायण नावाची व्यक्ती आज हे सावकारीचं कर्ज फेटत, जे आलेला खर्च जो जेलमधून सुटण्याचा जो प्रयत्न आम्ही केले त्याला तो वकिलाला खर्च आला आमचा, तो फेटण्यासाठी आज एका बळ्यात कामाला गेलेला आहे. आणि दापडची पण दयनीय प्रत्येकाची. आज माझ्या सांगायचं, मी वीर बांधायला घेतली सरकारी योजनेतली, ती वीर बांधू शकलो नाही साहेब बरोबर. मी झाडं होती ती झाडं मरून गेली, मी मोगरा लावला होता, त्याच्यानंतर मी माझी बँकेचे काही कर्ज होते ते भरू शकलो नाही, मी गाडी घेतली ती माझी गाडी उडून गेली, म्हणजे एवढा मोठा आज. आणि जे पैसे 3 कोटी त्याने कुठे वळवलेत याची चौकशी सीआयडी मार्फत गुन्हे आम्ही सगळ्यांना चौकशी करावी. काय तुमचं असं म्हणणं आहे की त्या बँकेतून या लोकांनी पैसे काढले, त्या पैसे जिथे त्यांनी वापरले त्यांनाही अटक, त्यांना अटक झाली पाहिजे. सोनं कुठून आणलं हा ती चौकशी निष्पन्न झालं पाहिजे. म्हणजे हे सोनं आणलं कुठून आणि हे पैसे कुठे कुठे वळवले गेले, त्याच्या धंद्यामध्ये पार्टनर कोण कोण आहे, इवन यांना पण अटक करायला पाहिजे आणि यांना पण आरोपी करायला पाहिजे. आणि आमचे 11 आमचे जेवढे लोक आत होतो यांच्या प्रॉपर्टी जाऊन बघावं काय पोलीस यंत्रणेने तपास अधिकाऱ्याने, आणि त्यांच्या प्रॉपर्टी बघावं जे कोणी आहेत ते संबंधित त्यांच्या प्रॉपर्टी त्यांचे बंगले बघावे. मग हा त्यांचा पैसा आला कुठून, कसा आला, मग त्याने तिचं नाव सांगायला पाहिजे.
हा माझ्या मनासारखा तरी तपास झालेला साहेब नाही. मी माझ्या पाठीमागं कोणी नसला तरी मी वंचित साहेब तालुका उपाध्यक्ष माझ्याकडे पद आहे. शाळा व्यवस्थापन समितीचा मी शाळेचा अध्यक्ष आहे. त्याच्यात जे एक आदिवासी शाळेवर सदस्य म्हणून असे एक समाज कार्य करतोय. समाज कार्य करता करता कोविडचा काळ चालू होता. एक पोलीस मित्र म्हणून मी काम करत बजावलेलं आहे. कोविड आमच्या तिथं बँक आहे. ते बँकेमध्ये मी तिथं लोकांना मदत केलेली आहे. हे बघा पोलीस मित्र मला काय म्हणणं आहे. शेवटचं म्हणणं मला एवढंच आहे साहेब. ह्या प्रकरणात उच्च स्तरीय चौकशी जशी सीआयडी स्पेशल गुन्हे अन्वेषण शाखेकडे प्रकरण केलं पाहिजे आणि त्यांनी चौकशी करून याचा स्फोटकोल केला पाहिजे. तर अशी माझी मागणी आहे. त्याच्यासाठी मी आता जर मला ते न्याय नाही मिळाला म्हणून मला आनंद वाटतो का तुमच्यासारख्या न्याय देत आहे. मागे पण तुम्ही आम्ही सगळ्या बातम्या लावल्या. आजही मला अपेक्षा होती त्या दिवशी पण तुम्ही बातमी लावली. आम्हाला आनंद वाटला. सावंत साहेबांचा मला फोन आला. तुम्ही शरद साहेबांकडे जा तर नक्कीच ते न्याय देतील. आणि मशाल न्यूज नेटवर्कचं खरंतर मी आभारी आहे का त्यांच्या वेळोवेळी बातम्याला खुलखुल झालेलं आहे. म्हणून हे उपोषणाचे मी पत्र तयार केलेले. कधी उपोषण बसणार आहे? तर हे माझं बुधवारचं उपोषण बसण्याची तयारी चालू आहे. पत्र दिले पहिले पत्र मी त्यांना दिलेलं आहे आरोपी अटक असताना. आणि हे माझं दुसरं पत्र का मी आता डायरेक्ट उपोषणाला बसतो. कारण ज्या पद्धतीनं जी चौकशी व्हावी होती ती तर मग आम्ही आरोपी आहेत का नाही मग ते दोघं आत आणि आम्हाला बोलवायला काम होतं. आम्हाला बोलून आमची पण चौकशी घ्यायला पाहिजे. खरं काय खोटं काय कळलं असतं. समोर बसवायला पाहिजे म्हणजे कुठेतरी इथं न्याय मिळाला असता. बरोबर असे आम्ही आक्रमण केले. एवढी हॅरेसमेंट झाली मग याच्या पाठीमागे असं कळलं का काहीतरी बनवलेला प्लॅन आहे. त्याला आणणं नंतर त्याला जामीन देणं सोडवणं म्हणजे फक्त कुठेतरी चार वर्ष त्याला थांबलेलं नाही. सुटलेलं नाही तो आतमध्ये. प्रेक्षक जयराव वाघ जे वंचित बहुजन आघाडीचे मोखाडा तालुका उपाध्यक्ष आहेत. म्हणजे मी पहिल्यांदा त्याला धन्यवाद देण्यासाठी देईन की अनेक आदिवासी माणसं आहेत ही अन्याय अत्याचार सहन करतायत. या लाखो रुपयाच्या योजना तिथले लोकप्रतिनिधी लुटतायत आणि त्याच्याविरुद्ध बोलायला कोणी तयार नाही. मशाल चॅनल वारंवार या सगळ्या गोष्टींना वाचा फोडतंय. मात्र तिथे काही उठाव होताना दिसत नाही. आज ज्यावेळेस आरोपींना अटक झाली त्यावेळेस पहिल्यांदा पत्र म्हणजे सगळी कागदपत्र घेऊन आले की त्यांनी पहिले पत्र दिलंय मोखाडा पोलीस निरीक्षकांना आणि त्यांनी सांगितलंय की यांची चौकशी. पण या प्रकरणामध्ये अनेक लोक भरडली गेलेली आहेत. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्याच्या काळी एकाचा मृत्यू झाला. एकाचे डोळे गेले. काही लोक अक्षरशः म्हणजे मळ्यामध्ये काम करायला लोक गेलेले आहेत. ज्यांचे चांगले संसार होते ते उद्ध्वस्त झालेत. आणि हे बोगस सोनं आणलं कुठून याचे आरोपी अटक करावी. जिथे सोनं हे आणलं असेल त्या लोकांकडून हे अटक करावी असं त्यांचं म्हणणं आहे. हे पैसे जर 3 कोटी रुपये त्यांनी वापरले ते कुठे वापरले ते कोणाला दिले त्याचा स्पष्ट आरोप आहे. ते तिथल्या राजकीय लोकांना दिले. बरोबर आहे. तर तिथल्या राजकीय लोकांना त्यांनी जर दिले असतील 4 वर्ष जर त्यांना सांभाळलं असेल तर हे राजकीय पुढारी कोण आहेत की जे आदिवासी बांधवांच्या गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खात आहेत त्यांना उद्ध्वस्त करून श्रीमंतांची घरं भरतायत. ही तरी एक मागणी केली आहे. त्याची तिसरी अशी मागणी आहे की हे एकूणच प्रकरण टीडीसी बँकेचं. टीडीसी बँकेमध्ये आपण कुठलंही सोनं ठेवायला गेलो तर 100 चौकशा त्याच्यामध्ये होतात. अगदी सोना निरखून पारखून घेतो. संचालक मंडळ त्याला मान्यता देतं. अगदीच पुन्हा त्याची मुदत ह्या प्रकरणात मुदतवाढही दिलेली. सोनं ठेवलेले त्यांनी सोडवलं नाही म्हणून मुदतवाढही दिलेली आहे. पुन्हा ते बोगस हे सांगितल्यानंतरही मुदतवाढ दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना टीडीसी बँकेच्या कुठल्याही संचालकाची किंवा तिथल्या स्थानिक बँक अधिकाऱ्यांची जी चौकशी व्हायला पाहिजे होती ती काही झालेली नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर चौकाट्यावर आल्या तर अशी आदिवासींची फसवणूक पुन्हा केव्हा होणार नाही. कारण आम्हाला एक मशाल चॅनल नेहमी गरिबांच्या पाठीशी याच्यासाठी असतंय की काहीही न करता ही आदिवासी लोक उद्ध्वस्त होतात. अगदी जव्हार असेल वाडा असेल मोखाडा असेल डहाणू पालघर तलासरी या तालुक्यातील गोर गरिबांच्या नावावर वाटेल तेवढी कर्ज घेतली जातात. बोगस सोनं ठेवलं जात आहे. आणि तरीही बँक एकाच माणसाला 3-3 कोटी रुपये सोन्यावर कर्ज कसं देतं आणि खोटं सोनं असताना ती जमा करून कसं घेतं. या सगळ्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे असं वाघ यांचं म्हणणं आहे. खरं तर वंचित बहुजन आघाडी ही वंचितासाठी लढा देणारी एक आघाडी आहे. तो पक्ष आहे. डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर प्रकाश आंबेडकरांचा हा पक्ष आहे. डॉक्टर अरुण सावंत सारखे विद्वान लोक त्या पक्षामध्ये. जर हे सगळ्यांनी जर उठाव केला तर नक्कीच या प्रकरणाला वाचा फुटेल. आजच्या पोलखोलमध्ये आमचा सांगण्याचा मुद्दा ही पोलखोल करण्याचा मुद्दा आहे एवढाच होता की कशा पद्धतीने गरिबांच्या नावावर
सोनं ठेवलं जातं, बोगस सोड्याला कसं कर्ज दिलं जातं, त्यानंतर ही लोक कशी अडकवली जातात आणि 11-11 महिने त्यांना जेलमध्ये ठेवल्यानंतरही 4 वर्ष असलेल्या फरारी आरोपींना, म्हणजे एक सोनार आहे 85 वर्षाची सोनार, म्हणजे पाप हे कधी झपत नाही, 85व्या वर्षीही त्या सोनाराला ज्याने हे बोगस सोनं ठेवलं त्याला जेलमध्ये जायची वेळ आली. खरं तर न्याय देवता या सगळ्यांचा न्याय करेल, कारण न्याय देवता आपण चाहतो उशिरा न्याय मिळेल किंवा उशिरा न्याय होईल, पण न्याय त्यांना 100% होईल, त्यांचा न्याय होईल, त्यांना शिक्षा होईल. पण ती शिक्षा होताना त्यांना न होता या प्रकरणामध्ये या कांडामध्ये जेवढे कोणी सहभागी आहेत त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे अशी वाघ यांची मागणी आहे. धन्यवाद वाघ साहेब, तुम्ही सगळ्या मोखाडाकरांना जव्हारकरांना एक विनंती कराय की तुमच्या जर खरोखर अन्याय झाला असेल, जसे हे सगळे कागदपत्र घेऊन आले, तुम्ही जर कागदपत्र घेऊन आला आणि तुमच्यावर अन्याय झाल्याची जर तुम्ही माहिती दिली तर मशाल चॅनल हे तुमच्या पाठीशी नक्की उभं राहील.